नावाची कविता. आयुष्याच्या धावपळीत इतकी वर्ष निघून गेली कळालंच नाही. आयुष्याच्या धावपळीत इतकी वर्ष निघून गेली कळालंच नाही. अंगा खांद्यावर खेळत खेळत आपली लेक मोठी कधी झाली कळालंच नाही. बापाचं आणि लेकीचं नातं बघा कसं जगा वेगळं असतं. बापाचं आणि लेकीचं नातं बघा कसं जगा वेगळं असतं. तिच्या इवल्याशा हातांच्या स्पर्शानेही बापाचं आयुष्य वाढत असतं. बापाचे गुण लेकीत उतरले म्हणल्यावर बापाचा ओढ कसा भरून येतो. बरोबर की नाही? बापाचे गुण लेकीत उतरले म्हणल्यावर बापाचा ओढ कसा भरून येतो. लेक म्हणजे आपलंच रूप म्हणून बापही जरा भारावून जातो. हट्ट तिचा पुरवण्यासाठी बाप कष्ट करत असतो. लेकीवर सगळं उधळून देण्यासाठी प्रत्येक बाप झुरत असतो. लेक आपली खूप शिकावी स्वप्न तो पाहत असतो. लेक आपली खूप शिकावी स्वप्न तो पाहत असतो. सुख तिच्या पदरी पडावं म्हणून सारखा धडपडत असतो. आता काय होतं बापडं, हा बाप आणि ती लेक आजूबाजूला कुजबुज होते. काय सर, आजूबाजूला कुजबुज होते. लेक म्हणे परक्याचं धन. आजूबाजूला कुजबुज होते. लेक म्हणे परक्याचं धन. हे ऐकून बापाचं मात्र तिळतिळ उत्तर. पाहुणे येतात लेकीला पाहून जातात. पाहुणे येतात लेकीला पाहून जातात. जाताना प्रत्येक वेळी बापाचं काळीज कोरून जातात. कसं करू काय करू बापाला काही सुचत नाही. लेकरू आपलं परक होणार म्हणून कामात त्याचं मन रमत नाही. कसं करू काय करू बापाला काही सुचत नाही. लेकरू आपलं परक होणार म्हणून कामात त्याचं मन रमत नाही. लेकीचा दुरावा कुठल्या बापाला सहन होणार. पण काही केलं तरी लेक घर सोडून जाणार. लेकीला पसंती येते. लेकीला पसंती येते सगळ्यांना आनंद होतो. लेकीला पसंती येते सगळ्यांना आनंद होतो. तसा बाप आपल्या खोलीत जाऊन एकटाच ढसा ढसा रडून घेतो. एकटाच ढसा ढसा रडून घेतो. बाबा बाबा म्हणत म्हणत सारखी मागे लागायची. बाबा बाबा म्हणत म्हणत सारखी मागे लागायची. तिच्या अशा प्रेमामुळे अख्खी दुनिया फिक्की पडायची. दुडू दुडू धावणारी पावलं आज लग्नासाठी राजी होतात. दुडू दुडू धावणारी पावलं आज लग्नासाठी राजी होतात. बालपण तिचं सरलं म्हणून बापाचे मात्र डोळे भरून येतात. लग्न ठरतं तारीख ठरते एक एक दिवस जवळ येतो. लग्न ठरतं तारीख ठरते एक एक दिवस जवळ येत राहतो. बाप मात्र क्षणोक्षणी अस्वस्थ होत राहतो. अस्वस्थ होत राहतो. भूतकाळात रमणारं त्याचं मन होत राहतं पारख पारख. भूतकाळात रमणारं त्याचं मन होत राहतं पारख पारख. खेळपाने खेळणाऱ्या लेकीकडे पाहत राहतं सारखं सारखं. लग्नाचा मंडप सजतो. लग्नाचा मंडप सजतो. तसा बाप मात्र राहून राहून अश्रूंनी भिजतो. लग्नात प्रत्येक जण खुशीत असतो. लग्नात प्रत्येक जण खुशीत असतो. धावपळीत कुणाचा कुणाला मेळ नसतो. कोणी पंक्तीमध्ये तर कोणी गमतीमध्ये पाहुण्या रावण्यात जो तो मग्न असतो. बाप मात्र चोरून चोरून लेकीला बघत असतो. तो बाप मात्र चोरून चोरून लेकीला बघत असतो. खोटे हातवारे करत करत मनातून झुरत असतो. वरवर हसण्याचं नाटक करत असतो. वरवर हसण्याचं नाटक करत असतो. कुणाला कळू नये म्हणून एकांतात डोळे पुसत असतो. लेकीचंही लक्ष बापाकडेच असतं. लेकीचंही लक्ष बापाकडेच असतं. वरवर हसणारा बाप आतून रडत आहे हे फक्त तिलाच माहित असतं. आयुष्यभर तिला माहित असतं आयुष्यभर काही कमी पडू दिलं नाही. आपल्या सुखासाठी स्वतः कधी बापाला लक्ष दिलं नाही.
अस्वस्थ बापाला न्याहाळत न्याहाळत लेक घर सोडून जाते. अस्वस्थ बापाला न्याहाळत न्याहाळत लेक घर सोडून जाते आणि जाता जाता बापाच्या मनात कायमचं घर करून जाते, कायमचं घर करून जाते. अगदी मनपूर्वक धन्यवाद.